विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 10th स्टँडर्ड सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1 मधील चॅप्टर नंबर 1 ग्रॅव्हिटेशन या ग्रॅव्हिटेशन चॅप्टर मधील अर्थ ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन शिकणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण जर एखाद्या वस्तूवरती फोर्स अप्लाय केला तर त्या वस्तूची व्हेलॉसिटी चेंज होते. पहा, इफ वी अप्लाय force on an object, एखाद्या वस्तूवरती जर तुम्ही फोर्स अप्लाय केला तर काय होतं? ऑन एन ऑब्जेक्ट द अप्लाइड force changes the velocity of that object, त्या वस्तूची व्हेलॉसिटी काय करतं? ते चेंज करतं. मग या ठिकाणी आपल्याला माहिती आहे काय ऍक्सेलरेशन म्हणजे काय? चेंज इन व्हेलॉसिटी विथ टाइम. आता या ठिकाणी काय झाली? व्हेलॉसिटी चेंज झाली आहे त्या वस्तूची, म्हणजेच त्या वस्तूमध्ये काय झालेलं आहे? या ठिकाणी ऍक्सेलरेशन प्रोड्यूस झाले. दॅट मीन्स द अप्लाइड फोर्स produces acceleration in that object. बघा, एखाद्या वस्तूवरती जर आपण फोर्स अप्लाय केला तर त्या वस्तूची व्हेलॉसिटी चेंज होते, म्हणजेच त्या वस्तूमध्ये ऍक्सेलरेशन प्रोड्यूस होतं अप्लाइड झालेल्या फोर्समुळे. आता समजा आपल्या ऐवजी अर्थनी जर फोर्स लावला तर पहा, इफ अर्थ अप्लाइज, या ठिकाणी अर्थनी जर फोर्स अप्लाय केला, इफ अर्थ अप्लाइज फोर्स on an object, तर तो जो काही अप्लाय केलेला फोर्स आहे, द अप्लाइड ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अर्थ कोणता फोर्स अप्लाय करेल? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. द अप्लाइड कोणता फोर्स? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अर्थने जर या ठिकाणी फोर्स लावला एखाद्या ऑब्जेक्ट वरती, तर तो जो काही अप्लाय केलेला अर्थ जो काही ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे या ठिकाणी चेंजेस, काय चेंज करेल ऑब्जेक्टचं? या ठिकाणी चेंजेस द व्हेलॉसिटी, ऑफ that ऑब्जेक्ट. बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्या वस्तूमध्ये काय निर्माण करतोय? ऍक्सेलरेशन निर्माण करतोय. आणि त्या ऍक्सेलरेशनला, त्या त्वरणाला आपण काय म्हणणार आहोत? या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन म्हणणार आहोत. दॅट मीन्स याचा अर्थ असा आहे, द अप्लाइड ग्रॅव्हिटेशनल force produces acceleration in that body, in that object. This acceleration is called Earth's gravitational acceleration. Earth's gravitational ऍक्सेलरेशन असं त्याला म्हटलं जाईल. पहा, जर आपण फोर्स अप्लाय केला तर वस्तूची व्हेलॉसिटी चेंज होती ऑब्जेक्टची, आणि या ठिकाणी ऑब्जेक्ट मध्ये ऍक्सेलरेशन प्रोड्यूस होतं.
आता आपल्या ऐवजी जर अर्थनी फोर्स अप्लाय केला तर या ठिकाणी अर्थ कोणता फोर्स अप्लाय करेल? ग्रॅव्हिटेशनल फोर्स अप्लाय करेल. त्यामुळे वस्तूची व्हेलॉसिटी, ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी चेंज होईल, म्हणजे ऑब्जेक्ट मध्ये ऍक्सेलरेशन निर्माण होईल. मग हे ऍक्सेलरेशन ग्रॅव्हिटेशनल फोर्स मुळे निर्माण झाले, म्हणून याला ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन असं म्हटलं जाईल. आणि यासाठी अक्षर वापरलं जातं, यासाठी सिम्बॉल वापरला जातो स्मॉल जी. स्मॉल जी ने ते डिनोट केलं जातं. आता या ठिकाणी अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट करू शकतो. त्यासाठी आपल्याला न्यूटनचा युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन वापरावा लागेल. आता आपण अर्थच्या ऍक्सेलरेशन, ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करूया. पहा, या ठिकाणी दोन वस्तू आहेत या युनिव्हर्स मधल्या. एक आहे अर्थ आणि दुसरी आहे एक ऑब्जेक्ट. अर्थचं मास आहे, पहा, मास ऑफ द अर्थ. सपोज द मास ऑफ द अर्थ इज कॅपिटल एम. ओके. आता जी दुसरी वस्तू आहे तिचं मास, the mass of an object is equal to, या ठिकाणी स्मॉल एम आहे. समजा त्या ऑब्जेक्टचं मास काय आहे? स्मॉल एम आहे. आता या ठिकाणी डिस्टन्स त्या दोघांमधलं या ठिकाणी काय आहे? पहा, डिस्टन्स किती असणार आहे? पहा, या ठिकाणी ही अर्थ आहे. पहा, या अर्थचा हा सेंटर आहे. ओके. या ठिकाणी ही वस्तू इथं कुठंतरी आहे. ओके. मग अर्थ काय करते? तिच्या सेंटर कडे त्या वस्तूला खेचण्याचा प्रयत्न करते, बरोबर आहे. आता हे जे डिस्टन्स आहे या ठिकाणी आपण ते डिस्टन्स किती मानणार आहोत? अर्थच्या रेडियस इतका आहे असं समजणार आहोत. मग हे डिस्टन्स किती आहे या ठिकाणी? कॅपिटल आर. द डिस्टन्स बिटवीन द between the earth and an object is supposed to be capital R is equal to radius of the earth. आता केवढा रेडियस ऑफ द अर्थ? एवढा असेल जेव्हा अर्थ पासून ठराविक अंतरावरती असेल ती वस्तू, जास्त नाही. ओके. त्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला जर यांच्यामधला यांचा जर ग्रॅव्हिटेशनल फोर्स काढायचा असेल या दोन वस्तूंमधला, तर या ठिकाणी न्यूटनचं युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन वापरून आपण असं लिहू शकतो, F इज इक्वल टू ऍक्सेलरेशन ड्यू टू युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट G इनटू कॅपिटल M अर्थचं मास इनटू ऑब्जेक्टचं मास स्मॉल m डिवाइडेड बाय त्यांच्यातलं अंतर आहे अर्थच्या रेडियस इतकं r². ओके. आता या ठिकाणी पुढे पहा, आपल्याला माहिती फोर्स म्हणजे काय? फोर्स ऑफ प्रोडक्ट असतो. कशाचा असतो? मास आणि ऍक्सेलरेशनचा, बरोबर आहे. मास इनटू ऍक्सेलरेशन. पण या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन आहे, यासाठी स्मॉल जी वापरलं जातं, म्हणून आपण या ठिकाणी काय लिहिणार आहोत? स्मॉल जी. मग जिथं m आहे तिथं आपण काय ठेवणार आहे? m इंटू g. पहा, देअरफॉर या ठिकाणी m इंटू g इज इक्वल टू, ही बाजू पहा, g इंटू कॅपिटल M इंटू स्मॉल m डिवाइडेड बाय, ही कॅपिटल M आहे, इंटू स्मॉल m डिवाइडेड बाय r². आता हे स्मॉल m काय झाले? कॅन्सल झाले. मग या ठिकाणी काय राहिलं? g इज इक्वल टू स्मॉल g ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन इज इक्वल टू कॅपिटल G इनटू कॅपिटल M अर्थचं मास डिवाइडेड बाय r². मग आता या ठिकाणी आपल्याला जर ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू जर अर्थ साठी कॅल्क्युलेट करायची असेल तर आपल्याला अर्थचं मास माहिती पाहिजे, अर्थची रेडियस माहिती पाहिजे, युनिव्हर्सल ऍक्सेलरेशन, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. पहा, कॅपिटल स्मॉल g इज इक्वल टू 6 पॉइंट, या ठिकाणी युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची जी व्हॅल्यू आहे ती किती आहे? 6.67 इंटू 10⁻11 आहे. ओके. आता त्यानंतर या ठिकाणी अर्थचं जे मास आहे ते आहे 6 इंटू
10⁻24 kg डिवाइडेड बाय अर्थची जी काही रेडियस आहे, अर्थची रेडियस किती आहे या ठिकाणी पहा 6.4 इंटू 10⁻6 आणि त्याचा काय करायचं आहे आता आपल्याला या ठिकाणी r स्क्वेअर म्हणजे r चा काय करायचं आहे या ठिकाणी आपल्याला स्क्वेअर करायचा आहे म्हणजे 6.4 इंटू 10⁻6 याचा स्क्वेअर केला. आता आपण जर हे सॉल्व केलं एक्झाम्पल तर या ठिकाणी आपल्याला व्हॅल्यू किती येते पहा. अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू येते 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर म्हणजे अर्थचं ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन किती असतं जनरली 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, मग आता अर्थ वरती कुठलीही वस्तू एखाद्या पॉइंट वरती जर ठेवली, कोणतीही वस्तू ठेवा, एक पॉइंट फिक्स केला आणि त्या पॉइंट वरती जर कोणतीही वस्तू ठेवली तर त्या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू जी आहे ती किती असणार आहे 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर त्या पॉइंट साठी. ओके, आता या ठिकाणी ही जी व्हॅल्यू आहे ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची ही व्हॅल्यू ऑब्जेक्टच्या मास नुसार चेंज होत नाही. ही व्हॅल्यू फक्त कोणावरती डिपेंड आहे अर्थच्या मास वरती आणि अर्थच्या रेडियस वरती डिपेंड आहे. ऑब्जेक्टच्या मास वरती ऑब्जेक्टच्या प्रॉपर्टीज वरती डिपेंड नाही. मग अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू किती आहे 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, या ठिकाणी आपण अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची जी व्हॅल्यू आहे ती या ठिकाणी काढली. किती आली ती G is equal to 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर.